नमस्कार मित्रांनो, जे बी डिझायनिंग वर्ल्डमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत हनुमान जयंतीनिमित्त बॅनर एडिटिंग कशी करायची ते. यासाठी लागणाऱ्या सर्व PNG डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. मित्रांनो, मटेरियलची झिप फाईल डाउनलोड केल्यानंतर त्या झिप फाईलला पासवर्ड आहे आणि तो पासवर्ड या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पहा जेणेकरून तुम्हाला पासवर्डसुद्धा समजेल आणि व्हिडिओ कसा तयार करायचा ते सुद्धा समजेल. मित्रांनो, वरील व्हिडिओ पाहून आपण आपल्या फोनमध्ये सर्व PNG सेट करा जेणेकरून आपला बॅनर उत्कृष्ट दिसेल. बॅनर एडिटिंग करत असताना सर्व PNG लॉक करत जा. त्यामुळे काय होईल की सेट केलेल्या PNG हलणार नाहीत. मित्रांनो, मी हा बॅनर बनवण्यासाठी पिक्सल ॲप या ॲप्लिकेशनचा वापर केला आहे. हे ॲप्लिकेशन आपल्याला Google Play स्टोअरवर मिळेल. तेथून आपण सहजरित्या डाउनलोड करू शकता.
मित्रांनो, बॅनर एडिटिंग करत असताना जर तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम आला तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन पोस्टसाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, अशाच प्रकारे आपले बॅनर एडिटिंग कंप्लीट झालेले आहे. मित्रांनो, बॅनर सेव्ह करत असताना तो अल्ट्रामध्ये सेव्ह करा, जेणेकरून आपल्या बॅनरची क्लॅरिटी अजून वाढेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.